नमस्कार, मीराच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आहे मीरा. आज तयार करणार आहे उपवासाचे थालीपीठ. चमचमीत चविष्ट टेस्टी असे उपवास थालीपीठ तयार करणार आहे. गेल्या वेळी मी उपवासाचे डोसे तयार केलते, त्याचीही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. छान असे मऊ दुसऱ्याचे डोसे तयार केलते, त्याचीही लिंक आहे, तुम्ही पाहू शकता. केव्हाही तुम्ही उपवासाचे थालीपीठ करून खाऊ शकता. घरच्या घरी घरच्या साहित्यात तयार होतात. उपवासाचे थालीपीठ आंब्याची चटणी, उपवासाची खोबऱ्याची चटणी तयार करणार आहे. रेसिपीला सुरुवात करूया. या सर्व साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. साबुदाणा आणि वरीचे पीठ आहे. हे दोन्ही पीठ एकत्र केलेलं आहे. साबुदाणा भाजून वरी भाजून मिक्सरमधनं तयार केलेलं पीठ आहे. घरीच तयार केलेलं पीठ आहे, तुम्ही गिरणीतनंही दळून आणू शकता. आता हे दोन्ही पीठं मी घेतलेले आहेत. राजगिऱ्याचे पीठ घेतले आहे. शेंगदाणे घेतलेले आहे बारीक करून मिक्सरमध्ये, तेही घेतलेलं आहे. बटाटा उकडून घेतलेला आहे, तोही मी थालीपीठात घालणार आहे. बटाट्याची वरची साल काढून घ्यायची. कुस्करून बारीक करून घ्यायचा बटाटा. हाताने कुस्करा किंवा मॅशरनेही कुस्करलं तर चालतं. असं बारीक करून घेतलं चालतं. हिरव्या मिरचीचा ठेचा आहे, मिक्सरमधनं बारीक करून घेतलेला, तोही घालणार आहे. जिरे पावडर घालत आहे. तुम्ही मला जर आलं चालत असेल तुम्ही आलंही घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं. थोडंसं लाल तिखट घालूया. हे सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचं आणि लागेल तसं पाणी घालून घ्यायचं. छान मस्त असे उपवासाचे थालीपीठ बनतात. जसे बाहेर हॉटेलमध्ये मिळतात तसे हे थालीपीठ बनतात. लागेल तसं पाणी घालून घ्यायचं. आधी सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे. पाणी घालून घेऊया. पाणी घालून सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचं. थालीपीठासारखं पीठ तयार करून घ्यायचं. जास्त पातळ नाही, घट्ट नाही, असं मध्यम असं पीठ तयार करून घ्यायचं. अशा पद्धतीने पीठ मळून तयार झालं आहे. जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, पाहू शकता मध्यम असं पीठ तयार करून झालेलं आहे. आपण आता थालीपीठला सुरुवात करूया. मी एक प्लास्टिक कागद घेतला आहे थालीपीठ तयार करण्यासाठी. तुम्ही प्लास्टिक कागद घ्या किंवा कापडावरही थालीपीठ केलं चालतं. एक कॉटन कापड घेऊ शकता आणि त्याच्यावर तुम्ही थालीपीठ केलं तर चालतं, किंवा बटर पेपरही थालीपीठ केलं चालतं. गॅसवर पॅन ठेवला आहे. पॅनला तेल लावून घेत आहे. गॅसवर पॅन ठेवला आहे. पॅनला तेल लावून घेतलं आहे. थालीपीठाचं पीठ घेऊया. त्याचा एक गोळा घ्यायचा. हाताने थापू शकता किंवा लाटण्यानेही लाटू शकता थालीपीठ. गोळा घेण्याच्या आधी हाताला तेल लावून घ्यायचं, मग गोळा थालीपीठाचा घ्यायचा. पेपरलाही तेल लावून घ्यायचं. हाताने थालीपीठ थापून घेऊया. जास्त घट्ट नाही, पातळ नाही, असं मध्यम असं थालीपीठ थापून घ्यायचं. कच्चा बटाटा इथे मी किसून घेतला आहे.
आता मी थालीपीठाच्या पिठाला लावणार आहे वरनं. पसरून घ्यायचं पूर्ण कच्चा बटाटा. वरनं हातानं कच्चा बटाट्याचा केस थापून घ्यायचा आणि एक होल पाडायचं. थालीपीठाला होल पाडून घ्यायचं. थालीपीठ आता पॅनवर घालून घेऊया. प्लास्टिक कागद चिटकून द्यायचं नाही, लगेच काढून घ्यायचं. आणि थालीपीठला तेल लावून घेऊया. एका साईडनंच थालीपीठला बटाट्याचा किस लावून घ्यायचा. थालीपीठ तव्यात घातले आहे. 1-2 मिनटं झाकून ठेवूया, म्हणजे थालीपीठ उकडून निघेल. त्याकरता 1-2 मिनटं झाकून ठेवूया. थालीपीठ उकडून निघालं आहे. आता उलटून घेऊया. दोन्ही साईडनं गोल्डन रंगावर भाजून घ्यायचे. दोन्ही साईडनं थालीपीठला तेल लावून घ्यायचं किंवा तुपातही केलं तरी चालतं. थालीपीठ दोन्ही साईडनं व्यवस्थित असं थालीपीठ भाजून घ्यायचं. अशा पद्धतीने दुसरंही थालीपीठ तयार करून घ्या आपण. पिठाला बटाट्याचा किस लावला आहे. थालीपीठ तयार झालं आहे. आपण आता काढून घेऊया. पाहू शकता जवळनंही दाखवते, दोन्ही साईडनं भाजला गेला आहे. दुसरंही थालीपीठ तव्यावर घालूया आणि दोन्ही साईडनं भाजून घेऊया. तेल लावून दोन्ही साईडनं भाजून घ्यायचं. तुम्हाला जर तेल नको असेल तर अशा पद्धतीने तेल न लावता भाजलं तर चालेल. थोडा वेळ झाकून ठेवायचं, 1-2 मिनिट. थालीपीठ उलटून घेऊया. दोन्ही साईडनं थालीपीठ भाजून घ्यायचं. गोल्डन ब्राऊन रंगावर दोन्ही साईडनं थालीपीठ भाजून घ्यायचं. अशा पद्धतीने सर्व थालीपीठ तयार करून घ्यायची. खोबऱ्याची चटणी तयार करूया. ओल्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. भाजलेले शेंगदाणे घेऊया. थोडेसे 2-3 मिरच्या घालूया. हिरव्या मिरच्या घालायच्या. चिंचगुळाचं पाणी घालूया. आंबट गोड लागण्यासाठी चिंचगुळाचं पाणी घालायचं. हे सर्व जिन्नस मिक्सरमधनं फिरून घेऊया. मऊ खुसखुशीत थालीपीठ तयार झालेले आहेत. पाहू शकता तुम्ही, मऊ असे खुसखुशीत थालीपीठ झालेले आहे. जवळनेही दाखवते तुम्हाला थालीपीठ तयार झालेले. आणि इथे खोबऱ्याची चटणी मिक्सरमधनं फिरवून झालेली आहे. उपवासाची आंब्याची चटणी तयार करूया. कच्च्या कैरीचे काप घेतलेले आहेत. मिरच्या घालूया. हिरव्या मिरच्या आहेत. मिक्सरमधनं फिरवून घेऊया. मिक्सरमधनं फिरवून झालं आहे. आता एका भांड्यात काढून घेत आहे. नारळ चटणीला आणि कच्च्या कैरीच्या कापाला आपण आता फोडणी देऊया. गॅसवर पातेलं ठेवलं आहे. तेल घालूया. तेल गरम होऊन देऊया थोडंसं. दोन्ही चटण्यामध्ये मीठ घालूया. चवीनुसार मीठ घालायचं.
सर्व जिन्नस मिक्स करून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. जिरे पावडर घालूया. लाल तिखट थोडीशी घालूया. खोबऱ्याच्या चटणीवर आपण आता फोडणी देणार आहे. सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे. आंब्याच्या चटणीला फोडणी देऊया. लाल तिखट घातलेली आहे. मग अशीच तेलामध्ये जिरं लाल तिखट घातलेलं आहे. हळद घालूया. आंब्या चटणीला फोडणी देऊया आता. सर्व जिन्नस एकजीव करून घेऊया. ओल्या नारळाची चटणी आणि आंब्याची चटणी उपवासाची तयार झालेली आहे. आता आंब्याचा सीझन आहे. कच्चे आंबे सहज बाजारात मिळतात. उपवासाला कधीही करून खाऊ शकता आंब्याची चटणी. उपवासाचे थालीपीठं आणि चटण्या दोन्ही तयार झाले आहे. खोबऱ्याची चटणी आणि कच्च्या आंब्याची चटणी तयार झाली आहे. केव्हाही तुम्ही घरच्या घरी घरच्या साहित्यात तयार करून खाऊ शकता. कुठल्याही उपवासाला थालीपीठं आणि चटण्या चालतात. खूप छान टेस्टी असे थालीपीठं आणि चटण्या तयार झाल्या आहेत. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.